Happy birthday dear Bhargavi mama. Happy birthday to you. कालपर्यंत सरोज होती, आता भार्गवची मम्मा झाली. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear काकी. पडशी Happy birthday to you. झाला की राहिला अजून काय बाकी नाही. आज माझा बर्थडे आहे, त्याच्यासाठी आमचं पहिलं स्नेहा सरोजची जोडीच्या चॅनलचं उद्घाटन माझ्या बर्थडे पासून, त्याच्या ब्लॉग पासून खूप दिवसापासून लोक वाट बघत होती कधी पहिला ब्लॉग पडतो म्हणजे त्या दिवशी चांगल्यानंच होता 11 तारखे माझा बर्थडे आहे म्हणून तेव्हापासून सुरुवात. आता स्पेशल एक विजिट म्हटलं, नवीन वर्षाची म्हणजे माझ्या नवीन आयुष्याची सुरुवात. आता आई झाला ना, मग आईचं दर्शन घेऊन जातो. तो आमची थोडी विरारची जीवदानी आई फेमस आहे ना, तुम्ही पण घेवा आमच्या वांगडा दर्शन. चला इथे देवीच्या दर्शनाला चाललोय, जीवदानी देवीच्या. आणि तुमका दर्शन व्हायला होता ना भार्गवचा. यो बघा मांडीवर बाहेर बघता. भार्गवात दाखवा बघा. आज बघा आवशीचा बर्थडे. मला इथे या कोपऱ्यात जोडीला बाजू. अरे 4थी सीट बसली आम्ही म्हणते मांडीवर. विरार आहे ना, 4थी सीट तर होईल ना. जीवदानी देवी नक्की या हा, तेव्हा कधी वेळ गाडी करून यावा, ट्रेननी नका येऊ. 4थी सीट. आणि आता जवळजवळ 5:15 झालेले आहे. आता बघूया आपण कधी पोहोचतो. 10-15 मिनिटात तर पोहोचणारच आहोत. ते बघा इथून दिसते मंदिर. ओम दिसतो. पहिलं आम्ही खाली उतरलो ना की आमच्या बिल्डिंग मधूनच गमायचं खाली. आता जरा बिल्डिंग झाल्या, आता बिल्डिंग झाले, टॉवर झाले. आता आपण पोहोचलेलो आहोत. जवळजवळ 10 मिनिटांमध्ये पोहोचलो. भार्गव मस्त शांत आहात. आपल्या जीवदानी आईचा आशीर्वाद अख्ख्या विरारवर आहे. म्हणजे अख्ख्या दुनियावरच आहे. जीवदानी आईकडे आपण ट्रेनने जाऊया, ट्रॉलीने जाऊया, चालत जाऊया, कसं पण जाऊया, पण जाऊया. चला. काय चालला? फणसाचं वास इलो. अरे होय, फणस असतच काय वास इलो की नाही ते बघा. अरे इथून हा अशी दिसते. किती वाजले सांगा? टायमिंग किती झालाय पप्पा? टायमिंग किती झालाय हो? 5:30 म्हणजे 5:15 निघालो, 5:30 ला पोहोचलेलो आहोत. आता सगळ्यांची लगबग सुरू झालेली आहे. कुठे जायचं कुठे नाही जायचं बघा. सगळ्यांनी हाय सुरुवात करायच्या अगोदर चला टाटा तरी करा आम्हाला. हा काय ट्रेनचा उत्साह बघा. आधी गावता की नाही ती बघा. आधी चालू आहे काय ती बघा. वर 22ची दिसता हो ट्रेन. कलरची होय ना, 22ची लांबून. आता जवळून दाखवतो चला. हे बघा इथे आपण पहिली ट्रेनची तिकीट काढूची लागतली. चला दाखवतो तुमका. सिक्युरिटी इथून सुरुवात झालेली आहे. लेडीज आणि जेंट्स. आपण जाणार आहोत ट्रेनने, जातलो ट्रेनने. तर बघूया ही आहे तिकीट काउंटर. काय बोलता वहिनी काढलेला माझे शिडे, माझे पाय, माझा ह्यान आणि माझा ताण. आता काय म्हणता ट्रेनने? ट्रेनने बरेच वर्ष राहिलोय. जातोय तर जिन्यानेच जातोय. फर्स्ट टाइम तो पण अनुभव होय ना. आणि मग सगळ्यांनी आता खूप सुविधा झाल्या. ट्रेन पण आहे, ट्रॉली पण आहे, पायऱ्या आहेत. एकदा सासू आमची दारातून गेली. तुम्ही जावा वरती, मी खाली बसतोय. नाही ती काढू आहे. आता ट्रेन चालू आहे. आता ट्रेन चालू झाली. आता अनुकया बघा. माझे पप्पा पण आलेले आहेत. बोलतात नातवाच्या बहाण्याने मी पण हे करतो. हा हे बघा आम्ही एवढे सगळे जाणार आहोत ट्रेनने. माझा नवरा गेलाय. त्याच्या आधी पहिल्या पायरीवर पाया पडूया. हा पहिल्या पायरीवर पाया पडूया. गावची तिकीट असतं ना. हे बघा एकाचे 200 रुपये, असे 4 जणांचे 800 रुपये भरलेले आहेत. दुर्वांची तिकीट नाही, ते 200 रुपये वाचले. थँक्यू दुर्वाग. भार्गवची पण नाही, ते 200 रुपये वाचले. 400 रुपये. आता गणपतीचं दर्शन घेऊया. आज संकष्टी आहे. आज संकष्टी आहे 11 मार्च. मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. पण आज सगळ्यांची इच्छा पूर्ण होणार. चला अशा प्रकारे सुरू करूया. आता करताले ट्रॉली चालू. आता रामनवमी येता, मग नवमीची चालूच असतली. देवीचीच नवमी असतं ती. पहिलो दिवस येतलो. आता रामनवमी दिवशी 9 दिवस. हे बघा ही 20वी पायरी. आम्ही नंतर त्याच्या पुढे गणपतीचं मंदिर. हे बघा 25, 30 सोडून नंबर लिहिलेले. इथे 20व्या पायरीचं हे गणपतीचं मंदिर. इथे आपण जे बघितलं ते ट्रेनचं काउंटर. आता इथून असं सरळ चालू झालेली आहे. हे बघा सामान घ्यायची. बघा 50, 100, 200, 150,
इकॉनॉमिकली जेवढ्याची ओटी तुम्हाला पाहिजे तेवढ्या आम्ही प्रत्येक वेळेला घरनाच घेऊन येतो पण ह्या वेळेला अचानक ठरवलं जाऊया जीवदानी माते म्हणून नाही ओटी आणलं. हे बघा ही ओटी माझ्याकडे द्या, तिच्याकडे नका देऊ. हे बघा तुम्ही इथे इलात ना की एवढं मोठं वडाचं झाड आहे. ह्याच्या वडाच्या झाडाखाली तुम्ही मस्त अशी सावलीला विसावा घेऊ शकता. मोठा बघ ना गोल. हा बघा ना मरणाची सावळी देताला उन्हाळ्यात हा. आणि पावसात सुद्धा ना हो, पाण्यापासून सुरक्षा. पहिल्या पावसात. आणि इथून बघा ट्रॉलीला जाण्याचा ट्रेनला जाण्याचा रोपवे ही ट्रॉलीसाठी आहे. हा आणि आणि इथे हे बघा इथे त्या चप्पलचं दुकान stand. आहेत. आईला हा. कोण साड्या अर्पण करतं हा. ओटी भरते वेळी ते सुद्धा आहे. आणि इथे बघा यांचा टाइमपास चालू झालेला आहे. हा भार्गव एकीकडे एकटक बघतोय मम्मी काय करते. कसली पिशवी ही बघा माझ्याकडे तिकिटीची. हा तिकिटीची पिशवी कुठे आहे बोलतोय. तिकीट दे नाही तर अरे तो बाळ कुठे गेलाय इथे दुर्वाग. कम हिअर बेबी. चला वहिनी फटाफटा भरा आता ट्रेन तुमची चुकतली. हा मग एक चुकली की दुसरी येऊची नाही. येतली पटापटा. हे बघा इथून सुरुवात झालेली आहे. आता आपल्याला जायचंय पुढे. हे बघा अशी लाईन लावायची. हा हे बघा किती गर्दी आहे बघा. हा ही बघा मस्त आहे ना गणपतीची मूर्ती. पण नाही बघा अशा प्रकारे ह्या ट्रेन मध्ये बसलेले आहोत. गावची ट्रेन वाटते. दरवाजा बंद झालेला आहे. दरवाजा हळूहळू बंद झालो. हा आता आपल्या प्रवासात आता मोठ्याने गर्जना करायची आहे. त्याला चालू होते. भार्गवने सुरुवात केली आहे गर्जनेला. गर्जना सुरू. आपली ट्रेन सुरू झालेली आहे. बाय बाय चाललो आम्ही. ट्रेनने कसं वाटतं. बरं वाटतं. बरोबर जात तेव्हा काय वाटत काय माहिती. सगळ्यात जास्त आनंद आहे असं कुठल्या गावी जाताना तरी वाटलेलं आहे काय. गावी जातो वाटतात हो ती आपली माती असता पण ही आपली देवी आहे. आई हात मारतात अशी जातो वरती पण आपल्याला अचानक पडेल तरी तुम्ही येऊ नाही येऊ. हा नक्की असाच होता. तुमचा झाला की नाही तर नक्की सांगा की ते काय होता माहितीये. आपण ठरवतो काहीतरी अडचण येतात काहीतरी सुतक तरी सोयी तरी येतात आणि नंतर अचानक पडेल. पण वहिनी डायरेक्ट होत्या ना तरी त्यांचा मूड थोडासा ऑफ होता. बोलतात एवढ्या पायऱ्या चढायच्या एवढं हे पाय दुखतले 2 दिवस 3 दिवस. आणि त्या अशा होत्या की येऊ की नको येऊ पण शेवटी बोलतात 3 दिवस काम करता उठता बसता जावता असत ना बाहेर बोलतो तरी त्रास होता. म्हणून त्या थोड्याशा कारकूर करत होत्या. पण शेवटी बोलतात ना त्यांना बोलवलं. ही फर्स्ट टाइम नाही तर मी कधी पण आईकडे चढतच जाते. असं काय नाही. चला असं काही नाही. माझा सीझर झालं म्हणून ट्रेन चालू झाली. भार्गव तो टावो कमी झालो. मी जेव्हा बोलले नाही जीवदानी माते की जय तसं. आणि माझं थोडं सीझर झालं ना त्याच्यामुळे एवढ्या पायऱ्या चढायच्या नसतात ना. आत्ताच ऑपरेशन झालंय ना म्हणून. बाकी काय नाही. मग आमच्या सारख्यांसाठी खूप चांगलं आहे. सूर्यास्त दिसतोय बघा. ट्रेनचं स्पीड कमीच आहे ना. म्हणजे जास्त कशी जाणार वर चढायचं आहे ना. येते वेळी काय होईल तसं बघूया आता. सूर्यास्त दिसतोय बघा. ट्रेनचं स्पीड कमीच आहे ना. म्हणजे जास्त कशी जाणार वर चढायचं आहे ना. येते वेळी काय होईल तसं बघूया आता. की बाबा काय नाही गावताना सिंगल तिकीट असा कसा तो पण रूल होय होतो. बघा सूर्यास्त बघा ही खाली चालली आणि बघा पूर्ण विरार दिसताय मस्त. तेवढाच होती पटरी. काय बोलताय. अगं त्याची पटरी तेवढीच होती उतरत्याची. हा बघा खरंच खतरनाक आहे बाबा. दरवाजाजवळ नको. हा बघा कसं खोदून रस्तो काढल्याने काय. अगो पण माझा प्रश्न पडलो ती पटरी काय गेली. पटरी काय गेली आता होती ती पटरी काय ही अशी साईडची. हा बघा आपण जवळजवळ 10 मिनिटात 6:15 आपण चालू केलेलं आहे. बघा 10 मिनिटात आता किती 6:30 होत आले. एक हे वाजलेलं आहे. आता आपण पोहोचतोय. वहिनी पोचलो बघा. भोगद्यात गेली ट्रेन. कोकणच्या भोगद्यात 10 मिनिटं पण नाही. आता कुठून इथून ह्या साईडने दरवाजा उघडणार आहे. थांबली. मेट्रो ट्रेन जशी थांबते ना तसा थांबली आणि दरवाजे तसेच उघडले. चला हळूहळू सगळ्यांनी आता उतरून घ्या. कसा वाटला अनुभव.
ट्रेनने पटकन येऊ जाता ना 15 पटकन मिनिटात. येता, हो. फक्त एवढाच ट्रेन पूर्ण वरती नाहीये, 7 हा. माळे खाली उतरवता. बाकी ते 7 पण माळे ठीक आहे. ते चढत यायचे, पण तरी पण त्यांनी सुविधा दिली Lift ज्येष्ठ ने. नागरिकांका, छोट्या बाळकांका, परत गरोदर बायकांका लिफ्टनी वर यायचा, म्हणजे डायरेक्ट मंदिरात बघा गाभाऱ्याकडे. आलो, जसं आम्ही आलो मी आणि हा. भार्गव. हे बघा इथे शूटिंग करायचं मना आहे, तरी पण मी अशी गपचूप गपचूप करतेय. हे बघा इथे लिहिलेलं आहे. हे बघा इथे लिहिलेलंच आहे मोबाईल कॅमेरा. हा मस्त वाटतंय ना दुर्वाग. बघ समुद्र दिसतोय बघ. बघ माणसांचा समुद्र नाही, पुढे पण समुद्र आहे का? अरे हा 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 पण लांब पर्यंत दिसणार नाही. बिल्डिंगचा समुद्र आहे. आणि त्याच्या पुढे अर्नाळ्याचा समुद्र. पण पहिला लांबून लोक म्हणायची भाईंदरच्या पुढे काय नाही, आता बघा भाईंदरच्या पुढे बिल्डिंगच Building. बिल्डिंग. हे बघा इथे लिफ्ट उतरवते. इथून मग आपण पुढे हे बघा डायरेक्ट गाभारा देवीचा. आता खय दर्शन झाला, तुमका दाखवूक नाही गावला, वाईट वाटतं आमका पण थंय तशी व्यवस्था केलेली आहे. हा. कॅमेरा काय आणि तुम्ही ही लोक सगळे लिफ्टने गेले आणि मी जिन्यांनी चढत आली. चिडू माझा जिन्या नेला काका. आता इथे वर एक स्पेशल जागा आहे, तिथे काय शूटिंग करू शकतो. चला बघूया, दाखवतो. जागा आहे. तरी पण पायरे बघा, पायरे काय पिची सोडत नाही. मग काय देवीच्या दर्शनाला आलं ते गाणं आहे ना, आता गाणं होते ते. चढताना आई नाव तुझं होताना, नाही सुध मला तनाची, भरले रूप तुझं डोल्यानं, आयलो पायाशी आई तुझे, घे मला पदरान ग, घे मला पदरान. हळूहळू भरपूर सुविधा केल्या. आम्ही पहिल्यांदाच इलेलो ना 2005 मध्ये, तेव्हा ही काही सुविधा नव्हती. हय दगड होते डोंगरात. बघा इथे समोर देवी आहे. थांबा, दाखवते. बारोडा देवी. हा बघा दिसला मोबाईलची लाईट माग, सोनम आपल्या मोबाईलची माग. हो एवढं मोठं आहे हा बघा, आमच्या भार्गवपेक्षा मोठं आहे. पोपट किती महिन्याचं असतं लो? काय माहिती. भार्गव 5च महिन्याचा. विचारत नाही का? कलर होता, कलरचे पक्षी होते. आणि हे बघा इथे भारुडा देवीची बहीण म्हणालात ना तुम्ही, जीवदानी देवीची. जीवदानी देवी की भारुडा देवीची? देवदानीची बहीण बारोडा. भारुडा ना. तिचा देऊळ आहे ना फुलपाडा का. सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. ही जीवदानी मातेची बहीण बारोडा देवी. तिच्या देवीजवळ आम्ही नवस केलेलो याच्यासाठी. ह्या नव्हता ह्या तेव्हा महिना गेलो, गेल्या वर्षी जानेवारीत. आणि हे बघा मार्च महिन्यात आता याच्या हातात बाबू आहे आणि नवस केलेला आहे, तो फेडूक जायचा. तेव्हा एक ब्लॉग मस्त होतं. खय आता ते तर की नाही शूटिंग माहिती नाही, पण गेल्या वर्षी कोविड मी शूटिंग नाही करू देवीला. काल मी असे टाळ्या वाजून गाणं बोलले तर किती हसत माका फक्त तो ओम दिसता, तो याजू पार्कचो सांगता करतो. आमचो परतीचो प्रवास हा तो सुरुवात करतो. हा. अशा प्रकारे आमचं यो स्नेहा सरोच्या जोडीवरचं पहिलं ब्लॉग आणि परत किचनवर पण आम्ही येणार टाकणार. आणि ह्या देऊळ जवळ येवा आणि आमच्यात पण भेट येवा, आमका पण वांगडाक घेऊन चला. आईचं दर्शन घेऊन कोणाक नको असता, तर तुम्ही पण येवा आणि आमका पण घेऊन जावा. आणि तुमची इच्छा पण असेल आमका भेटूची, ती पण होईल. आणि आमची पण इच्छा तुमका भेटूची, ती पण पूर्ण होईल. चला Like, जाता share. जाता लाईक शेअर सबस्क्राईब आणि धन्यवाद.